उस्मानाबादच्या डोंजा गावात मंगळवारी साक्षात क्रिकेटचा देव अवतरला. गाव दत्तक घेऊन गावचा विकास करणाऱ्या खासदार सचिन तेंडुलकरच्या दर्शनासाठी डोंजा गावातल्या नागरिकांनी तोबा गर्दी केली होती. सचिन आणि गावकऱ्यांच्या भेटीचा हा खास वृत्तांत. एरवी क्रिकेटच्या मैदानावर ऐकू येणारा हा गजर. मंगळवारी उस्मानाबादच्या डोंजा गावात हाच गजर सुरू होता, कारण क्रिकेटचा देव अर्थात सचिन तेंडुलकर प्रत्यक्ष डोंजा गावच्या मातीत अवतरला होता. राज्यसभेचा खासदार असलेल्या सचिननं परांडा तालुक्यातलं हे गाव दत्तक घेतलंय. ह्या गावातल्या विकास कामांची पाहणी करण्यासाठी सचिन गावात येणार असल्यानं सगळं गाव सजलं होतं. आपल्या देवाच्या स्वागतासाठी गावकऱ्यांनी घरासमोर रांगोळ्या काढल्या, घरांवर गुढ्या उभारल्या. दुपारी 12 वाजता सचिनचं आगमन झालं तेव्हा त्याला पाहण्यासाठी तोबा गर्दी उसळली. गावातल्या शाळेत जाऊन सचिननं चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत गप्पा मारल्या. सचिन आला आणि क्रिकेटचा डाव रंगला नाही असं तर शक्यच नव्हतं. गावकऱ्यांसोबत त्यानं क्रिकेटचा आनंदही लुटला. क्रिकेटच्या ह्या देवाला प्रत्यक्ष खेळताना पाहून सगळ्यांच्या डोळ्याचं पारण फिटलं. आम्हाला इथं खूप छान वाटले, ते खूप आमच्याशी बोलले, आम्ही चेन्नईला गेलो त्याबद्दल आमचा सत्कार त्यांनी केला, त्याबद्दल आम्हाला खूप छान वाटलं. त्यानंतर सचिननं गावातल्या विकास कामांची पाहणी केली. गावकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी सचिन व्यासपीठावर आला तेव्हा सचिनच्या जयघोषानं पंचक्रोशी दुमदुमून गेली. गावाचा विकास कसा करावा हे सांगण्यासाठी सचिननं क्रिकेट मधल्या पार्टनरशिपचा मंत्र दिला. ही एक पार्टनरशिप असते. बॅट्समन एकटा बॅटिंग करत असेल तर काय रन नाही करू शकत, त्याला नॉन स्ट्रायकर पण चांगला लागतो. आणि जर काय हे बॅटिंग करताय तर तुम्ही सगळे नॉन स्ट्रायकर आहात गावातले. तुमच्या दोघांच्या पार्टनरशिपने गाव पुढे जाणार आहे. सचिनच्या या भेटीमुळे गावकरी कमालीचे खुश झालेत. सचिन गावाचा काया पालट करेल असा विश्वास त्यांना वाटतोय. सचिन तेंडुलकरांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सहवासानं आज आम्ही संपूर्ण ग्रामस्थांनी ह्या वर्षभरातली आमची दुसरी दिवाळी आम्ही सर साजरी केलेली आहे. आणि जे काही बेरोजगाराचे जे काही आमचे युवक आहेत ह्यांना रोजगार मिळावा म्हणून त्या ठिकाणी एक व्यापारी संकुल असे ग्राम सचिवालय असे वेगवेगळे त्या ठिकाणी आमच्या मागण्या आम्ही ग्रामस्थ करत आहोत. तब्बल 2 तास सचिन डोंजा गावात होता. या काळात अख्खं गाव सचिनमय झालं होतं. या निमित्तानं गावकऱ्यांनी भन्नाट दिवस साजरा केला. अखेर गावकऱ्यांचा निरोप घेऊन सचिन निघाला, पण पुन्हा गावाला येण्याचं वचन देऊनच. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, उस्मानाबाद.